नमस्कार. काव्य शिगाव मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक मराठी कविता ऐकूया. उमेद वाढवणारी मराठी कविता. आपल्या आजूबाजूला आपण बघतो काही लोक थोडीशी संकट आलं, थोडंसं काही अडचण आली की निराश होतात, आपली उमेद हरवून बसतात, हताश होतात. तर अशा माणसांसाठी ही कविता जास्त उपयुक्त आहे. मी काही वर्षापूर्वी इथे आनंदवन हे जे शर्ट आहे स्वर्गीय बाबा आमटेंच्या तिकडे गेलो होतो की हेमलकसाला गेलो होतो. तिथे बघितलं आनंदवनात, तर ती कुष्ठरोग झालेली माणसं त्यातून बरी झालेली, तीसुद्धा उमेद हरत नाही, तीसुद्धा जिद्दीने जगत असतात. आणि आपण छोट्या छोट्या संकटाने हताश होतो. ही आजची जी कविता आहे त्या शीर्षक आहे असीम सुंदर कणकण. अर्थात ही कविता तुम्ही काही जणांनी यापूर्वी, माझी नव्हे तर इतरांची, ह्या शीर्षकाची कविता ऐकलेली असेल, वाचलेली असेल. त्याचं कारण असं आहे, एका काव्य ग्रुपवर, काव्य व्हॉट्सअपच्या समूहावर हा विषय दिला होता. त्यामुळे अनेकांनी ह्या शीर्षकाच्या कविता लिहिलेल्या आहेत. अर्थात शीर्षक एक असलं तरी कविता प्रत्येकाची वेगळीच असणार. प्रत्येक कवी आपल्या प्रतिभेने लिहिणार, म्हणून प्रत्येकाची कविता वेगळी. तर त्यातली एक माझी कविता. आता कवी शीर्षक आहे असीम सुंदर कणकण. जगी सर्व सुखी असा कोण आहे, ही समर्थांची वाणी. जगी सर्व सुखी असा कोण आहे, ही समर्थांची वाणी. दुःख पीडा यातनातून कोण सुटला का जीवनी. दुःख पीडा यातनातून कोण सुटला का जीवनी. सुखदुःखाच्या वाटेवरून जीवनगाडी क्षणाक्षणाने पुढे सरे. सुखदुःखाच्या वाटेवरून जीवनगाडी क्षणाक्षणाने पुढे सरे. जगून घेऊ आयुष्याचे असीम सुंदर कणकण सारे. किती जन्मती आणि रोज येते मरती. किती जन्मती आणि रोज येते मरती. आले गेले किती नाही त्याची गिनती. किती जन्मती रोज येते आणि मरती. आले गेले किती ते नाही यांची गिनती. आज असे तर उद्या नसे, आज असे तर उद्या नसे. हे जीवन आपुले क्षणभंगुर रे. आज असे तर उद्या नसे, हे जीवन आपुले क्षणभंगुर रे. जगून घेऊ आयुष्याचे असीम सुंदर कणकण सारे. काळा गोरा गरीब श्रीमंत. काळा गोरा गरीब श्रीमंत. कुणी उंच कुणी बुटका. काळा गोरा गरीब श्रीमंत. कुणी उंच कुणी बुटका. हुशार कुणी कुणी ढिला. हुशार कुणी कुणी ढिला म्हणून मानू नये परका. स्वयंप्रकाशी सूर्य कुणी. स्वयंप्रकाशी सूर्य कुणी. कुणी चंद्र कुणी चमचमते तारे रे. स्वयंप्रकाशी सूर्य कुणी. कुणी चंद्र कुणी चमचमते तारे. जगून घेऊ आयुष्याचे असीम सुंदर कणकण सारे. गालीच्यावर खेळे कुणी. जन्मता गालीच्यावर खेळे कुणी. कुणी तुडवी दगडधोंडे. गालीच्यावर खेळे कुणी. कुणी तुडवी दगडधोंडे. कुणी रमे गर्दीत राही कुणी आयुष्यभर एकांडे. गालीच्यावर खेळे कुणी. कुणी तुडवी दगडधोंडे. कुणी रमे गर्दीत राही कुणी आयुष्यभर एकांडे. कुणा सौख्य जन्माचे. कुणा सौख्य जन्माचे. कुणी धावे आयुष्यभर सुखामागे जन्मभरे. कुणा सौख्य जन्माचे. कुणी धावे सुखामागे जन्मभरे. जगून घेऊ आयुष्याचे असीम सुंदर कणकण सारे. दुःख दाबुनी उरी करावी आनंदाने त्यावर मात. दुःख दाबुनी उरी करावी आनंदाने त्यावर मात. वेळ आली तर उजेडासाठी व्हावे दिव्याची वात. छंद तुझे तू जोपासून घे जीवन आनंदी जगणारे.
छंद तुझे तू जोपासून घे, जीवन आनंदी जगणारे, जगून घेऊ आयुष्याचे असीम सुंदर कणकण सारे, जगून घेऊ आयुष्याचे असीम सुंदर कणकण सारे. ऊन सावली दिवस रात्र ही निसर्गाची योजना रे, ऊन सावली दिवस रात्र ही निसर्गाची योजना रे, खचू नको तू हिम्मत ठेवून जा प्रसंगाला सामोरे. ऊन सावली दिवस रात्र ही निसर्गाची योजना रे, खचू नको तू हिम्मत ठेवून जा प्रसंगाला सामोरे. सुहास्य वदने गोडवाणीने, सुहास्य वदने गोडवाणीने, आनंदी उत्साही करा इतरे. सुहास्य वदने गोडवाणीने आनंदी उत्साही करा इतरे, जगून घेऊ आयुष्याचे असीम सुंदर कणकण सारे, जगून घेऊ आयुष्याचे असीम सुंदर कणकण सारे. नको वाढवू भांडणवाद, नको वाढवू भांडणवाद, थारा नको देऊ द्वेषा. नको वाढवू भांडणवाद, थारा नको देऊ द्वेषा, जित कोणाची हार कोणाची कर विचार जरासा. जित कोणाची हार कोणाची कर विचार जरासा. रित्या हाताने जायचे आहे, रित्या हाताने जायचे आहे, येतेच सोडून सारे रे. रित्या हाताने जायचे आहे, येतेच सोडून सारे रे, जगून घेऊ आयुष्याचे असीम सुंदर कणकण सारे, जगून घेऊ आयुष्याचे असीम सुंदर कणकण सारे. धन्यवाद मित्रांनो. ही कविता आवडली, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कोण नवीन असेल किंवा जुने कोणी चॅनल सबस्क्राईब केले नसेल तो अवश्य करा. आणि तुमच्या माहितीत तुमच्या मित्रमंडळीत कोण असं दुःखाने खचून जात असेल, उदास होत असेल, तर त्याला ही कविता नक्की शेअर करा. आणि परत आपण भेटू. आता दिवाळी येते 1 नोव्हेंबरला. धन्यवाद.